आयला कसले फालतू पिक्चर बनवतात, कंटाळा आला. माझे 3 तास फुकट गेले. आयला काय बघितलं असं झालं मी. एक कॉफी तरी एकदम कडक. आयला कसले फालतू पिक्चर असं. तू इकडे बसलायस? कोण तुम्ही? 600 कोटी कुठं घातलेस ते सांग पहिले मला. 600 कोटी? असला फालतूचा पिक्चर बनवला 600 कोटी टाकून. वरती माझे 300 रुपये फुकट गेले. असा एसी मध्ये झोपलो मी माहितीये पिक्चर बघताना. आणि हनुमान म्हणजे एवढा मोठा देव, त्याला असा तू डायलॉग देतोस. कोण समजताय तुम्ही मला? कोण म्हणजे काय, ओम राऊत ना तू? अरे तिकडं थिएटर मध्ये हनुमानासाठी एक सीट बुकिंग ठेवलीस तू, आणि तो हनुमान तिथे शोधतोय तुला कुठे गेला म्हणून. तो असे फालतूचे डायलॉग दिलेस त्यासाठी. मी नाही रे बाबा. तो सकाळपासून मी 100 लोकांना सांगतोय मी नाही तो. अरे किती खोटं बोलशील रे. पिक्चर मध्ये पण एवढं खोटं दाखवलंस आणि इथं पण खोटं बोलतोस. आमच्या मंडळातली पोरं शोधतायत तुला. पोरांनाच फोन करून बोलवतो बघ आता. हे ओम राऊत भेटलाय, लवकर या इकडं. इथंच बसला या हॉटेलमध्ये. आयला पळायला पाहिजे. या ओमरावतने माझे पण लावून ठेवलेत राव. अरे पळाला लवकर या, लवकर या. मी